अहो मोहितची स्कूल सुरू झाली आहे, आता युनिफॉर्म घ्यायचा आहे. अगं स्कूल युनिफॉर्म म्हणजे राजधानी गार्मेंट जंक्शन. हो अगदी योग्य, बेस्ट क्वालिटी स्कूल युनिफॉर्म साठी राजधानी गार्मेंट जंक्शन, सोबतच मेन्स, किड्स, लेडीज आणि एथनिक वेअर. मग युनिफॉर्म खरेदीसाठी अवश्य भेट द्या राजधानी गार्मेंट जंक्शन, कोर्टाच्या बाजूला, कॅम्प रोड, मालेगाव. गावातील बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आजच आय न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच प्ले स्टोअरला जाऊन आय न्यूज सटाणा मोबाईल ऍप डाऊनलोड करा. आजचा तरुण सोशल मीडिया आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे कुटुंबाची प्रगती साधतोय. बहुतांशी तरुण शेती व्यवसायात उल्लेखनीय कामगिरी करून दाखवत आहेत. राजकारणात तरुणांची आवश्यकता आहे, त्यासाठी कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून आजच्या तरुणांनी राजकारणात यायला हवे असे मत आमदार दिलीप बोरसे यांनी मांडले. बागलाण तालुक्यातील भाक्षी ग्रामपंचायत हद्दीत आमदार दिलीप बोरसे यांच्या स्थानिक विकास निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटनानंतर सरपंच पुनम योगेश सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी आमदार दिलीप बोरसे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. भाक्षी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या फुलेनगर व शरदनगर येथील दोघ ठिकाणच्या अंगणवाडी बांधकामाचा शुभारंभ आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. या कामांसाठी 22,60,000 निधी खर्ची होणार आहे. तर भाक्षी गावाच्या सौंदर्यात भर पाडण्याच्या दृष्टिकोनातून पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते झाला. या कामासाठी 11 लाखांचा निधी खर्ची होणार आहे. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या लोकनियुक्त सरपंच पुनम सूर्यवंशी होत्या. कार्यक्रमासाठी भाक्षी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौरभ सोनवणे, जय मल्हार युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगेश सूर्यवंशी, चेतन मोगरे, माजी सरपंच हेमंत पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील पाटील, बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र अहिरे, ग्रामपंचायत सदस्य रावण पवार, इंदुताई रौंदळ, भास्कर पाटील, सोनू बागुल, मांगू खैरणार, वत्सलाबाई रौंदळ, भूषण शेवाळे, बबलू सावंत, सचिन मांडवडे, प्रवीण रौंदळ, विश्वास मोरे, ग्रामसेवक NH शेख, शिवसेना शहर संघटक विशाल आंबेकर, शहर समन्वयक निलेश कर्डीवाल, शहर सचिव सुरज परदेशी, उपशहर प्रमुख बबन सोनवणे, प्रीतम दीक्षित, करण अहिरे, गौरव वाघ, सागर अहिरे, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर आमदार दिलीप बोरसे यांनी सरपंच पुनम सूर्यवंशी यांच्या येथे सदिच्छा भेट देऊन शेती क्षेत्राची पाहणी केली. शेतीचा आवाका सांभाळून कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांना प्राधान्य देऊन कुटुंबात आम्ही सर्वजण एकसंग राहतो, त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर समाज कार्य करण्यासाठी राजकारण करतो, अशी प्रतिक्रिया सरपंच पुनम सूर्यवंशी यांनी यावेळी दिली. मी बागशीचे सरपंच पुनम योगेश सूर्यवंशी. आज आमच्याकडे बागलांचे आमदार दिलीप बोरसे हे कामाचे उद्घाटनासाठी आले होते. त्याच्यानंतर त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या घराकडे आले की आम्हाला भेट देऊन द्या असं सांगितल्यानंतर ते आमच्याकडे आले. आमची कांद्याची पाहणी केली, डाळिंबाची पाहणी केली. आज आमच्याकडे 200 डारल्या माल असून कांद्याचा परत डाळिंबाचं पीक पण आहे. त्याच्यात आमची घराची अर्थव्यवस्था चालते. त्याच्यातून पूर्ण वेळ काढून आम्ही गावाची विकासाची कामे पाहतो, त्याच्यात पूर्ण गावासाठी वेळ देतो, समाजसेवा करतो आणि त्याच्यातच आमचे जेठ राजेंद्र सूर्यवंशी, माझे मिस्टर योगेश सूर्यवंशी, माझ्या सासूबाई व माझ्या जाऊबाई, आम्ही पूर्ण फॅमिलीसह शेतकरीचं आणि शेतीचं काम करतो. त्याच्यातून पूर्ण वेळ काढून गावाची सेवा करतो. आमदार दिलीप बोरसे यांनी सरपंच सूर्यवंशी यांच्या शेतातील कांदा चाळीत जाऊन कांद्याची प्रतवारी बघितली, डाळिंबाच्या बागेत जाऊन पाहणी केली. यावर आमदार म्हणालेत, तरुणांनी राजकारणात येताना कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या पाहिजेत. शेती व्यवसाय कुटुंबाचा आर्थिक स्रोत आहे. कुटुंबाचा आर्थिक पाया भक्कम असेल तरच राजकारणात येऊन समाज कार्य करण्याची इच्छा ठेवावी. तो आदर्श सरपंच पूनम सूर्यवंशी यांच्या कुटुंबात दिसून आला, त्याचा आधार तरुणांनी घ्यावा असे आवाहन आमदार बोरसे यांनी केले. आज प्रामुख्याने बागलाण तालुक्याचा दौरा करत असताना आमच्या बागलाण तालुक्यातील भाक्षी ग्रामपंचायतीच्या विविध कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या भाक्षी गावचे सरपंच पुनम सूर्यवंशी, त्यांचे मिस्टर योगेश सूर्यवंशी यांच्या गावाच्या विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाक्षीमध्ये आलो आणि गावाची रचना पाहिली तर गावामध्ये अनेक अशा योजना त्यांनी चांगल्या उत्तम पद्धतीने राबवल्या
यात त्यांचं स्वतःचं कर्तृत्व आहे आणि आमच्या सारख्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात ते यशस्वी झाले. योगायोगाने मी त्यांचा परिचय केला आणि त्यांना विचारलं की चला बाबा आता उद्घाटन झाले नेमकं तुम्ही राहतात कुठं, कारण की सटाणा शहरापासून जवळच म्हणजे सटाणा आणि बाक्षी हे जवळजवळ नगरपालिकेत येणारं काही अंतरावर गाव आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना विचारलं चला तुमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये जाऊ. तर त्यांनी मला सांगितलं की आमचं इथं जवळ शेत आहे त्या शेतामध्ये जाऊया आणि योगायोगाने आल्यानंतर तिथं पूनम सूर्यवंशी आणि योगेश सूर्यवंशी यांच्या माध्यमातून त्यांचा जो परिचय पाहिला की त्यांची सासूबाई पूनमची सासूबाई ही आवर्जून तिथं शेतामध्ये काम करत होती, त्यांच्याबरोबर त्यांच्या जाऊबाई होत्या आणि त्यांचे पुन्हा धीर राजेंद्र सूर्यवंशी हे पण होते. असा हा परिचय हा परिवार पाहिल्यानंतर आज त्यांचा मी कांदा पाहिला, आज आर्थिक सुबत्ता कशी असते शेतकऱ्यांची ते आमच्या नजरेत आलं. जवळजवळ 150 ते 200 टारल्या कांदा तिथं आज त्यांच्या चाळीमध्ये पल्ला आहे आणि चांगला दर्जाचा कांदा आजही फेडरेशनने खरेदी केला तर तो 2000 रुपये क्विंटलने कांदा खरेदी होईल. आणि योगायोगाने जी अर्थव्यवस्था महाराष्ट्रातली सुधारलेली असते त्यात पुन्हा मी दाळिंबागेत त्यांचे आलो आणि दाळिंबागेत आल्यानंतर तिथं एक सुंदर कामकाज सर्व परिवाराचं पाहिलं, ते पाहिल्यानंतर मनाला आनंद झाला. तर कष्टकरी समाज कशा पद्धतीने जातो आणि ते करून पुन्हा गावाचं राजकारण करून गावाच्या विविध समाजाची सेवा कसं करतो हे ज्वलंत उदाहरण जर पाहायचं असेल तर या सूर्यवंशी परिवार पूनम सूर्यवंशी योगेश सूर्यवंशी आणि त्यांच्या परिवारातून शिकलं पाहिजे. माझी या बागलाण तालुक्यातील तरुण शेतकऱ्यांना विनंती आहे, नुसतं शेतीच्या नावाने रडण्यापेक्षा प्रत्यक्ष या लोकांचा सहवास घ्या, त्यांचं कामकाज पहा आणि कामकाज पाहून आपल्या आयुष्यात आपल्या अडचणीवर मात करा. हे ज्वलंत उदाहरण तुम्हाला या सूर्यवंशी परिवाराच्या माध्यमातून मिळेल. मी पुन्हा या कष्टकरी समाजाला की ज्यांचं कौतुक केलं पाहिजे, मला अभिमान आहे, मला आनंद आहे. मी अशा लोकांच्या सहवासात आलो की त्यांनी काही व्यापार केला नाही, ते काही व्यापारी नाहीत, ते काही नोकरीला नाहीत, पण एक कष्टकरी समाज कशा पद्धतीने जीवन जगतो याचा मला बागलाणच्या आम जनतेला आणि पूर्ण बागलाणवासियांना आवर्जून सांगायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही प्रगती करत राहा. बागलाण तुमच्या या यशाचं कौतुक करण्यासाठी माझ्यासारखे अनेक लोकप्रतिनिधी तुमच्या या शेतीला भेटी देतील. एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.